हा काही बैसरला तुम्ही काही आता ती काही येतली आता काही गरजेडे पण वय केदळा पडयल्या री आमची मीटिंग आहे किस्सू कल्ली म्हणून नाद वय आणि गाले वय क्या झाला पळयला इकडचीकडे पडून असतात आणि गाले अंका काम खंयचे हा दुसरे क्या झाला पळयला इकडचीकडे येतात इगेरीच्या कंपाऊंडा भितर येतात केदळा पडयल्या वय ना जाल्यार आणि गाले पळया तुम्ही तसे पुरा उलोंचे सारखे न्ही गाले उलोचे सारखे नाही आणि गाले म्हणजे तुमका कितें कळीत हे संघ संस्थे आणि वय आयोगाचे सांगे काही संस्थे काही काले म्हणतात वय आणि गाले आमका काय गोत्तनच वय दर्शनवला येतात आयोगावरील सडीत लाईक मुखेलपण उपजवणं तांकां गजंतांनी आयोग देशजंत मी सांगतो वाटेली जावं साध्य जाता मुकेली काही आमच्यामध्ये मुकेली नांद गे आमच्यामध्ये मात्र मुकेली असते गे आणि गाले आणि मुळावी क्रिस्तांव समुदाय वरवीं आमचो भावार्थ घट करून जिवेर तशेंच आमच्या वाड्या जमातींनी भावार्थ वांटून एकामेकाच्या गरजा पावोवंक साध्य जाता आमचे मूळ गट्ट असा गे वय वय परिसराचो मोग आणि हे पोष पिलका करून ठेका या लागला. आयोगावर साध्य जाता परिसराचो मोग काही आणि किती न्ही म्हळ्यार कातोली सभा तसल्या संस्थ्या वरवीं आमचे अक्का राखूनवर साध्य जाता हक्का आमकाय राखीत मग तुम्ही तर राखी गे म्हणून नाच स्त्री संघटन तसल्या संघावरवीं स्त्री आणि मुखेलपण घेऊन व्यवस्थित रीतीनं समाजांत जियोंक आमकां एक अवकाश मेळटा स्त्री संघटना मात्र सर्वाजे गे नाल्या स्त्री जीवन नांद गे संसारांत होय तुम्ही हे पुरा सांगतात आता पहिले असे नातले ते ताडे लोक जियनातलो गे वय ना जाल्यार पहिले जे नटली पुरा पहिले आयोग संघ संस्थे हे पुरा असले गे काय आले ना मिसावरवीं तर लोकांचे बरे पण जाईनातले गे वय आता काले तुमचे नवे नवे आयोग काही संघ काही संस्थे काही आणि काले काही आणि काले काही पहिले आयोगाने हे पुरा नसले वय पुढे हे आयोगाने सकल संस्थे गजगरांनी केले हे सगळे आमच्या देशाची काउनस अधिकृत गवळी बाबा मारी लागले देशी जाऊन म्हणतात बरे असं करू निघे जाऊन असं करू आणि या आयोगावरवीं गवळीक योजना व्यवस्थित रीतीन जावंक साध्य जाता आम्ही या आयोगाने आजची सांदे गवळी परिषद सांदे जावन आसात होळी परिषद सांगली बरे असा गजंतले हर एक संघ संस्थे आमच्या बऱ्यापणाक जावन आसात आम्ही तांचो गौरव करया बरे म्हणतात आम्ही आयोग तसे संघ संस्थेच्या हर एका संध्याक गौरव दिवंक शिकया तांचे विशीं बरें उलोवया ते दाळा आमचे फिरगज वाठार भावार्थाचें केंद्र जातलें होय तुम्ही आता आयोग संघ संस्थे आणि पुरा सांगताना आमकां हे बरें आसा म्हण लागता आम्ही आणि सर्व येत की तुमच्या सांगता हे सर उद्देशी तावरून ताईला म्हणताना आणि या आयोगाने आणि संघ संस्थेनी आमकां सर्व या म्हण मन जाता आम्ही तुमच्या सांगता येवी येत गी येया येया आमचे फिरगज कुटुंब गट करया जाय जाय देव बरें करू